बॉम्बे हायकोर्ट जे स्टेनोग्राफर आहे हाय ग्रेड त्यांच्यासाठी स्कीम ऑफ एक्झामिनेशन आपल्याला इथं दिलेली आहे. तर स्कीम ऑफ एक्झामिनेशनमध्ये बघा तुम्हाला काय असणार आहे, म्हणजे जो एक्झामिनेशन जे तुम्ही सिलेक्शन होणार ते कोणत्या बेसिकवर होणार आहे. द कॅन्डिडेट शॅल बी सिलेक्टेड ऑन अ मेरिट विल बी डिसाइडेड on the basic of performance in the shorthand test, typing test, and viva voce. The shorthand and typing test will be 40 marks each, and the viva voce will be 20 marks. Minimum passing marks of shorthand test and typing test will be 24 and respectively 20 marks. ठीक है. The shorthand transcription and typing test will be taken on computer, म्हणजे कम्प्युटरवर तुमची टेस्ट होणार आहे. द कॅन्डिडेट पासिंग द शॉर्टहँड डिक्टेशन टेस्ट विल ओनली बी एलिजिबल फॉर द टायपिंग टेस्ट ऑन क्वालिफाईंग द टायपिंग टेस्ट ही शी विल बी एलिजिबल फॉर द वायवा वोस. म्हणजे फर्स्ट तुम्हाला जी टेस्ट पास करायची आहे, ती अगोदर तुमची शॉर्ट हँड डिक्टेशन टेस्ट होणार. त्यामध्ये जर तुम्ही पास झाले त्यानंतर तुम्ही फक्त म्हणजे तुम्ही एलिजिबल असणार टायपिंग टेस्टसाठी, आणि टायपिंग टेस्टमध्ये तुम्ही पास झाले तर नंतर तुम्ही शेवटची जी टेस्ट आहे आपली म्हणजे वायवासाठी, म्हणजेच एक प्रकारे ती ओरल असते, त्यासाठी तुम्ही एलिजिबल असणार आहे. ठीक आहे. तर पुढे बघा इथे तुम्हाला दिलेलं आहे फर्स्ट पार्ट जो आहे तर शॉर्ट हँड टेस्ट जी 40 मार्क्सची होणार आहे तर ती कशा प्रकारे होणार आहे तर याच्यामध्ये दिलेलं आहे. तर डिक्टेशन पॅसेज इन इंग्लिश कंटेंट टोटल 500 words फॉर द jotting down dictation in a 5 minutes and transcription thereof in a 30 minutes for स्पीड अँड ॲक्युरेसी इन शॉर्ट हँड. ठीक आहे. मग सेकंड टेस्ट तुमची 40 मार्क्सची होणार आहे, जी टायपिंग टेस्ट आहे. फर्स्ट असणार तुमची शॉर्ट हँड, नंतर टायपिंग टेस्ट होणार आहे. जी सेकंड टेस्ट होणार आहे ती 400 वर्ड्सची होणार आहे 10 मिनिटमध्ये तुम्हाला. त्याच्यामध्ये पण तुमची स्पीड आणि ॲक्युरेसी ही इंग्लिश टायपिंगची चेक केली जाणार आहे. थर्ड जे आपल्याला वायवा आहे 20 मार्क्सचा होणार आहे. त्याचा जो टाईम टेबल आहे किंवा मेन्यू आहे ते जे तुम्ही हे दोघं एक्झाम जेव्हा पास होणार शॉर्ट हँड आणि टायपिंग टेस्ट, त्यानंतर तुमचं जे व्हेन्यू आणि टाईम टेबल हे जी वेबसाईट आहे बॉम्बे हायकोर्ट.nic.in यावरती तुम्हाला ते टाईम टेबल म्हणजे डिस्प्ले होणार, त्यानंतर तुम्हाला ते समजणार. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपली जी स्कीम ऑफ एक्झामिनेशन होती शॉर्ट हँड ग्रेड हाय म्हणजे हाय ग्रेडसाठी ते इथे दिलेली आहे. सेमच असणार आहे, फक्त मार्क्स हे कमी जास्त असणार आहे लोअर ग्रेडसाठी. ठीक आहे. तर लोअर ग्रेडसाठी बघूया आपण काय आहे. तर लोअर ग्रेडसाठी बघा इथे दिलेलं आहे स्कीम ऑफ एक्झामिनेशन. द कॅन्डिडेट शॅल बी सिलेक्टेड ऑन अ मेरिट विच विल बी डिसाइडेड ऑन द परफॉर्मन्स ऑफ द शॉर्ट हँड. सेम इथे पहिला शॉर्ट हँड होणार, मग टायपिंग टेस्ट आणि मग वायवा होणार आहे. इथे शॉर्ट हँड टेस्ट आणि टायपिंग टेस्ट पण 40 मार्क्सची आहे, वायवा हा तुमचा 20 मार्क्सचा आहे. ओके. मिनिमम इथे पासिंग मार्क्स तुम्हाला फक्त चेंज आहे. शॉर्ट हँड आणि टायपिंग टेस्टमध्ये तुम्हाला 20 मार्क्स जे आहे ते पास होण्यासाठी लागणार आहे. ठीक आहे. फक्त इथे तुम्हाला जे लोअर ग्रेडसाठी जे दिलेलं आहे बघा 40 मार्क्स जे शॉर्ट हँड टेस्टसाठी आहे ते 400 वर्ड्स असणार आहेत तुम्हाला. ठीक आहे. 25 मिनटामध्ये ते तुम्हाला करायचे आहे. सेम इथे स्पीड आणि ॲक्युरेसी तुमची चेक केली जाणार आहे. सेकंडमध्ये तुम्हाला 40 मार्क्ससाठी असणार आहे टायपिंग टेस्ट, 400 वर्ड्स 10 मिनिटसाठी, आणि वायवा तुम्ही दोघं पास झाल्यानंतर तुमचा 20 मार्क्सचा वायवा होणार. सेम ते तुम्हाला टाईम टेबल वगैरे हे तुम्हाला वेबसाईटवरती म्हणजे तुम्हाला डिस्प्ले केले जाणार. ठीक आहे. तर पुढचं जे आहे ते आपल्याला लिपिक पदासाठी बघा इथे आपल्याला कोणतं क्वालिफिकेशन इथे आपल्याला जी लिपिक पदासाठी बघा आपल्याला सांगितलेली जी आहे स्कीम ऑफ एक्झामिनेशन काय असणार आहे तर ते आपण बघूया. तर इथे बघा तुम्हाला लिपिक पदासाठी जी स्कीम ऑफ एक्झामिनेशन आहे किंवा गायडन्स ऑफ एक्झामिनेशन आहे इथे आपल्याला दिलेलं आहे. तर स्क्रीनिंग टेस्ट जी असणार आहे ती इथे फर्स्ट होणार आहे स्क्रीनिंग टेस्ट. ठीक आहे. ही जी टेस्ट होणार आहे मिनिमम तिचे मार्क्स जे असणार आहे तुम्हाला मिनिमम, तर इथे बघा आपल्याला मिनिमम तुम्हाला 45 मार्क्स मिळवायचे आहेत. ठीक आहे. ड्युरेशन इथे 1 हवरचं असणार आहे, म्हणजे 1 तासाचं ड्युरेशन असणार आहे, आणि जो पेपरचा असणार आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये बघा आपल्याला कोणते कोणते सब्जेक्ट असणार आहे
तर इथे बघा दाखवलेलं आहे. इथे आपल्याला जे सब्जेक्ट असणार आहे ते दाखवले आहेत. मराठी आहे 10 मार्कासाठी, इंग्लिश 20 मार्क्स, जनरल नॉलेज 10 मार्क, जनरल इंटेलिजन्स 20 मार्क्स, अरिथमॅटिक 20 मार्क्स आणि 10 मार्क जे आहे ते कम्प्युटरसाठी असणार आहे. इफ कॅन्डिडेट फिल्स इन अ स्क्रीनिंग टेस्ट, ही शी विल नॉट बी कन्सिडर्ड फॉर द टायपिंग टेस्ट. म्हणजे जर जे कोणते कॅन्डिडेट आहे ते स्क्रीनिंग टेस्टमध्ये फेल झाले तर ते टायपिंग टेस्टसाठीचे एलिजिबल नसणार आहे. जर तुम्ही पास झाले तर तुमची टायपिंग टेस्ट ही होणार आहे 20 मार्क्सची. मिनिमम पासिंग मार्क्स याला तुम्हाला 10 पाहिजे. ड्युरेशन असणार 10 मिनिटाचा. टायपिंग पॅसेज कंटेनिंग ऑफ 400 वर्ड्स. ठीक आहे. इथे 400 वर्ड्सचा जो आहे तुम्हाला एक पॅसेज असणार आहे, त्याची तुम्हाला टायपिंग करायची असणार आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर तुमचा 40 मार्काचा वायवा होणार आहे. ठीक आहे. इथे ग्रामरचं दिलं आहे, इंग्लिशचं दिलेलं आहे, जनरल नॉलेजचं दिलेलं आहे, जनरल इंटेलिजन्सचं, ॲरेथमॅटिकचं दिलेलं आहे आणि कॉम्प्युटरचं दिलेलं आहे. ठीक आहे. आणि जी आपली टायपिंग टेस्ट आहे ती कम्प्युटरवरती होणार आहे. ठीक आहे. फर्स्ट तुम्हाला जी आहे, जी वरची स्क्रीनिंग टेस्ट आहे ती पास करावी लागणार आहे. त्यानंतर तुमची टायपिंग टेस्ट होणार आहे आणि टायपिंग टेस्टनंतर तुमचा वायवा होणार आहे, म्हणजेच ओव्हरऑल होणार आहे. तर अशा प्रकारे ही जी आहे लिपिकसाठी असणारी आपल्याला स्कीम ऑफ एक्झामिनेशन आहे. ठीक आहे.